वन्यजीव शास्त्र दोन शब्द वगैरेसाठी सुरू आहे. गेले काही वर्ष या भागाचे प्रश्न असतील त्या संवेदनेची जबाबदारी ही दुसऱ्यांच्या पातळीची आणि राज्य आणि देश पातळीवर जे काही करता येईल तसे ते करण्याच्यासाठी मला वेळ घालवू शकतो. परंतु यामध्ये एक वेगळी स्थिती निर्माण झाली अनेक आमचे सरकारी युद्ध होते त्यांचा विजय करावा लागेल. पंडित वास्तवांचा विजय करावा लागेल. कोणी आहे का त्यांच्या आणखी अनेकांची नावं सांगतो की मग गाडी छानली सदुसष्ट झाले, लास्ट झाले, सत्याचं झालं, न्याऐंशी झाले. मी आता विसरून गेलो किती जवळ या सगळ्या निवडणुकीची मला निवडून दिलं. नंतर दिल्लीला गेलो तिथे निवडून दिलं. आज नाही मला थोडं त्यावेळेस 56 वर्ष झाली. या सगळ्या निवडणुका पहिली निवडणुकीला याला कष्ट घ्यायला लागेल की निवडणूक सोपी नव्हती. त्याच्यानंतरच्या काळात निवडणुकीला मला याचा प्रसंग तुम्ही येऊन द्यावा. मी राहतो फिरत असो आणि तुम्ही हा लाभ आणि हा लाभ तुम्ही सांगा की आम्ही प्रत्येक निवडणुकीत घेत आहोत. नंतरच्या काळामध्ये निवडणुकीला लोकसभेला तुम्ही लोकांनी 3 वेळेला सुफियाताईंना निवडून दिलं. देशाच्या लोकसभेमध्ये तुमच्या प्रतिनिधी होण्याच्या गेल्या आणि सुदैवानं या देशात पार्लमेंटमध्ये लोकसभेमध्ये ज्यांचा जास्तीत जास्त सहभाग जास्तीत जास्त उपस्थिती म्हणून ज्या खासदारांची चर्चा व्हायची त्याच्यामध्ये सुफियाचा नंबर पहिले 2 वेळे असायचा आणि चांगलं काम त्या ठिकाणी झालं. पण यंदाची निवडणूक ही वेगळी निवडणूक होती. ही निवडणूक सोपी नव्हती. या निवडणुकीची चर्चा सर्व देशात आहे. दिल्लीचे फक्त उद्या लागावची
परदेशात चौकशी करायला लागला होती. अगदी अमेरिकेमध्ये नावाच्या शहरामध्ये तिथे विवाह लागला लागला होती. तर त्यामुळे याविषयी योजना सगळ्या देशात झाली, अनेकांना चिंता होती काय होईल काय नाही, सरकार असे हातात नाही, महाराष्ट्राची सत्ता दुसऱ्या हातात, ज्यांना शक्ती दिली वचन दिल्याच्या समोर ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांच्याकडून महत्वाच्या कार्यकर्त्यांना फोन यायला लागले. काही लोकांना प्रेमाने, काही लोकांना दमदकीने, जे माहीत नसतं ते सगळं या निवडणुकीत घडलं. आणि म्हणून सगळ्या देशात हिथं काय होईल याची शंका होती. ही सत्ता त्याची सतीश रामा या ठिकाणी तालुक्याचे अध्यक्ष जास्त भाटील, लाजामचे माजी नगराध्यक्ष सदाबाबू सास्तव आहेत. ही गावोगाव यायचे निवडणुकीच्या प्रचाराला. पण ही पहिली निवडणूक होती की लोक खुलच येईल, कुणी समोरच येईल, लोक शांत असायचे, लोक काय झाले विचारणं तो बोलायचे नाही. अशी न बोलणारी निवडणूक यावेळीची झाली. आणि त्यामुळे अनेकांना काळजी होती की इथं नक्की काय होईल, मला खात्री होती सोडली. आणि नेमकं तेच झालं की ज्या गावात लोक खुले येत नव्हते त्या गावाचं मतदान झालं. आणि मला थोडीशी मोजली तेव्हा लक्षात आलं की त्या ठिकाणी लोक खुले नव्हते, पण मतदान केंद्रात गेल्याच्या नंतर नेमकं कुठं वचन दाबवायचं हे त्यांना सांगावं लागले नाही. नेमकं वचन तेच दाबलं आणि तुताजी प्रक्रिया पाठवून हे सगळं तुम्ही लोकांनी दाखवलं. आणि त्यामुळे साहजिकच आम्हा लोकांना अधिक लक्ष द्यावं लागेल लोकांच्या कामा. आज राज्यात आणि देशामध्ये वेगळ्या लोकांची सत्ता आहे. मोदी साहेब हे देशाचे प्रधानमंत्री आहे आणि त्यांनी सर्व देशामध्ये एक वेगळा विचार दाखवायचा प्रयत्न केला. आणि लोकांना असं वाटायला लागले की मोदीच्या समोर कुणी टिकणार नाही, महाराष्ट्रामध्ये त्यांचा धंद्यावरती दावा झाला. देशाचे प्रधानमंत्री 16 ठिकाणी गेले आणि 16 ठिकाणी त्यांनी भाषण केली. माझं भाग्य की त्याच्या प्रत्येक ठिकाणी त्याच्याने त्यांनी माझं नाव घेतलं. काय त्यांना वाटत होतं माहीत नाही, पण ते माझं नाव घेत असेल टीका करत असेल. मतदान झालं, निवडणुकीचे निकाल झाले, काय लागायचे ते निकाल लागले. महाराष्ट्रामध्ये मी स्वतः शिवसेनेचे उद्धव ठाकरे आणि काँग्रेस पक्षाचे राहुल गांधी आम्ही सगळ्यांनी एका विचाराने निवडणूक लढलो. अक्षरशाही जागा महाराष्ट्रात खासदारांच्या आहेत, त्याची आम्ही एकटी जिंकली. आणि मी तर 10 सुरू कोणी केली, त्या 10 ते 8 कोणी निवडून दिली.
आणि नुसती निवडून देणे आहे माणसाचा विक्रम केला प्रत्येक ठिकाणी ज्या वादावस्तीची संख्या शंका लोकांना होती तिथं 40,000 पेक्षा जास्त हो आताच वडगाव निंबाळकर आजूबाजूच्या वाद्यावस्त्यांची वासाची यादी वाचत होतं कुठंच कळली एका ठिकाणी सुद्धा कळली नाही सगळीकडं नेहमी फळणे वाचायचा याचा अर्थ आहे की प्रधानमंत्री असो राज्याचे मुख्यमंत्री असो सत्तेचा गैरवापर असो फोन करून दमदाती दिली असो आणखीन काही वाचे असो त्या सगळ्याची नोंद मतदारांनी घेतली नाही आणि त्यांनी आपलं मत योग्य दिशेने दिली असा प्रश्न आहे. आज शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत ऊस वेळ जातो करणं याची अडचण आहे साखर तयार करतो ते जगात पाठवून दोन पैसे ऊस उत्पादकाला दादा कसे द्यायचे याची अडचण आहे ऊसाच्या वेळी फासून एखाद्या करायचा कारखाना आपण टाकला इथं सोयीसरला त्याच्या किमतीचे प्रश्न आहेत आपण वीज तयार करतो त्याचे प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न सोडवण्याच्यासाठी ज्यांच्या हातात सत्ता त्यांची जबाबदारी होती पण त्यांच्याकडून झालं नाही तर आम्हाला त्याच्यात लक्ष घालावं लागेल. माझी या सगळ्या संस्था चालकांच्या विनंती आहे की बाबांनो इतके वर्ष आम्हा लोकांचे आशीर्वाद तुम्ही घेतले आणि तुम्हाला पाठिंबा दिला तो पाठिंबा या सगळ्यांच्या भजनच्यासाठी आणि तुम्हाला या सगळ्यांचं भजन याची आठवण जर नसेल तर मग तुमचं साक्ष तुमच्यासाठी काय करायचं या संबंधीचा निकाल आम्हा लोकांना घ्यावा लागेल. आणि म्हणून काही लोक सत्तेचा गैरवापर करतात गैरवापर करून लोकांचे प्रश्न सोडवत नाही अशांना योग्य प्रकारे त्यांची जागा दाखवायची हे काम करावं लागेल आणि त्यासाठी आता येणारी निवडणूक आहे. लोकसभा झाली तुम्ही चांगलं काम केलं आता काही झालं तर महाराष्ट्र हातात घ्यायचं महाराष्ट्र हातात घ्यायचं आहे आणि महाराष्ट्राचा शेतकरी असेल शेतमजूर असेल दलित असेल कामगार असेल कर्मचारी असेल सरकारी नोकर असेल या सगळ्यांच्या दुखणं हे दूर करण्याच्यासाठी त्या सत्तेचा वापर करायचा उसाला किंमत चांगली द्यायची दुधाचे भाव वाजवायचा निकाल सरकारी घेतला 5 रुपये पण ते 5 रुपये लोकांना मिळत नाही अशा अनेक गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टीतून आता मार्ग काढावा लागेल आणि त्या कामासाठी आपण सगळे एकत्र राहू. मी तुम्हाला खात्री देतो तुमच्या सगळ्यांच्या एकीच्या शक्ती उपलब्ध कुणाचं काही करणार नाही आणि तुमचे इथे सगळे प्रश्न आहेत ते सोडून घेऊन तुम्हाला योग्य प्रकारचे दिवस येतील त्याची काळजी आम्हाला लोकांच्याकडून घेतली जाईल एवढी खात्री आज मी या ठिकाणी देतो. अतिशय थोडे सूचनेमध्ये तुम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात त्याबद्दल तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. जुने जाणते जे लोक आहेत त्यांनी वय झालं तरी जुनं राजकारण जुनी पद्धत ही त्यांनी साथ सोडली नाही मग तो दलितांवाला असेल मग आणखीन काय असेल आजूबाजूच्या सगळ्या ठिकाणच्या लोकांनी न बोलता आपलं काम चोख केलं त्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि खुशा गावाला जायला तुमची परवानगी घेतो.